तर अगदी झटपट अशा होणाऱ्या आपल्या खोबऱ्याच्या वड्या अगदी छान दिसताय। त्याचबरोबर बदाम आणि काजूचे काप वरती शोभून दिसताय। बदाम आणि काजूच्या कापाऐवजी तुम्ही सगळे ड्रायफ्रुट्स एकत्र करून वरती लावले तरी ते छानच दिसतात। तर अशाच प्रकारचे खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। आणि त्याचबरोबर सगळ्यांचं खानपान या चॅनलमध्ये मी सायली खूप खूप मनापासून स्वागत करते। तर आज आपण बनवत आहोत खोबऱ्याच्या वड्या। गणपतीच्या काळामध्ये आपल्याकडे भरपूर सारे पाहुणे येतात, तेव्हा आपल्याला काहीतरी गोड पदार्थ करावाच लागतो सगळ्यांना द्यायला। तर त्यात आपल्याला वेळ पण नसतो, पण आता हा अगदी झटपट बनणारा पदार्थ आहे जेणेकरून सगळ्यांना गोड पण खाता येईल आणि आपला वेळ पण वाचेल। तर आपण आज बघतोय की खोबऱ्याच्या वड्या कशा बनवायच्या आहेत ते। तर सगळ्यात अगोदर आपण कढई 1-2 मिनिटं अगोदर गॅसवर गरम करायला ठेवली होती। त्यानंतर आपण त्यात घालूया 1 मोठा चमचा साजूक तूप। तूप घातलं की ते आपल्याला व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचे। त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे। हाय फ्लेमवर तूप वितळून घ्यायचं नाहीये, नाहीतर त्यानंतर आपण जे खोबरं घालणार आहोत ते जळू शकतं। तर आपण तूप व्यवस्थित वितळून झालं की त्यानंतर याच्यात मी 2 छोट्या वाट्या खवलेलं नारळ घेतेय। वजनी हे खवलेलं नारळ 200 ग्रॅम एवढं आहे। आता वेळ न घालवता पटकन आपण खवलेलं नारळ तुपात फ्राय करून घेऊया। हे खूप जास्त वेळ पण नाही आपल्याला फ्राय करून घ्यायचे, पण 2 ते 4 मिनिटं आपल्याला व्यवस्थित हे खवलेलं नारळ तुपात भाजून घ्यायचे, जेणेकरून नारळाच्या वड्यांना तुपाचा छान फ्लेवर येतो। त्यानंतर मी यात 1 छोटी वाटी गूळ घालून घेतलाय। तर इथे आपल्याला 2 वाट्या खोबऱ्याला 1 वाटी गूळ एवढं प्रमाण घ्यायचे, जेणेकरून आपल्या वड्या खूप गोडही नाही आणि खूप फिकटही नाही अशा होतील। आता आपल्याला गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल आणि असा कोरडसर भाग राहील। आता आपण वड्या करून घेऊ। त्यासाठी मी एका प्लेटमध्ये तूप घालून घेते। याच्यात तुम्ही वड्या पण करू शकता किंवा तुम्ही याची बर्फी पण करू शकता। तर मी तुम्हाला आधी बर्फी कशी करायची ते दाखवते आणि मी याच्या वड्या बनवल्या आहेत। तर आपण अशा प्रकारे तूप लावून घेतलंय ताटाला। त्यावरती आपलं जे खोबऱ्याचं सारण आहे ते आपण घालून घेऊया आणि हे आपल्याला व्यवस्थित हाताने दाबून घ्यायचे। तर सगळ्यात अगोदर मी हे सगळं सारण प्लेटमध्ये काढून घेते। आता हे सगळं सारण आपल्याला अशा प्रकारे हाताने दाबून घ्यायचे, जेणेकरून ते ताटाला व्यवस्थित पसरलं जाईल। तर हे सारण आपल्याला सगळ्या साईडने व्यवस्थित दाबून घ्यायचे, जेणेकरून कुठे जाड आणि कुठे बारीक असं राहणार नाही। जर असं जाड बारीक राहिलं तर आपली वडी चिकटण्याची शक्यता असते। त्यामुळे अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या साईडने व्यवस्थित दाबून घ्यायचे, म्हणजे आपल्या वड्या अगदी छान पटकन निघतील। तर अशा प्रकारे आपण हे सगळं सारण दाबून घेतलंय। पुन्हा एकदा मी त्याच्यावर हात फिरवून घेते आणि हाताला चिकटलेलं सारण सुद्धा त्याला चिटकावून देते। यात आपण आता बदाम आणि काजूचे काप लावून घेऊया, जेणेकरून वडी सेट होण्या अगोदरच बदाम आणि काजूचे काप व्यवस्थित चिकटले जातील। तर अशा प्रकारे अंतरावर मी बदामचे काप लावून घेते अगोदर। त्यानंतर आता मी काजूचे काप लावून घेते। तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या साईडने बदाम आणि काजूचे काप लावून घ्यायचेत। आता मी पुन्हा बदामाचे काप लावते, म्हणजे आपली एकदम वेगवेगळ्या प्रकारची वडी तयार होईल। बदामाची वडी त्याचबरोबर काजूचीही वडी तयार होईल। तुम्ही इथे पिस्त्याचाही वापर करू शकता किंवा मनुके सुद्धा घालू शकता। आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे मध्ये कापून घ्यायचे, जेणेकरून वड्या नंतर काढताना व्यवस्थित आणि पटकन निघतात। तर अशा प्रकारे मी चाकूने त्याचे काप करून घेतलेत। ह्या वड्या आपल्याला गार करायला ठेवून द्यायच्यात। त्यानंतर आपण आता नारळाच्या गोलाकार आकारातल्या वड्या बघूया। तर मी इथे गोलाकार आकार देऊन त्यावर बदाम आणि काजूचे काप चिकटवून अशा प्रकारे याचे गोलाकार भागात वड्या तयार करून घेतल्यात। गोल वड्याही सुरेख दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात। तर नक्की ट्राय करून बघा गोलाकार आपल्या खोबऱ्याच्या वड्या। तर बदाम आणि काजूचे काप वरती अगदी शोभून दिसताय। बदाम आणि काजूच्या कापाशिवाय तुम्ही मनुके किंवा पिस्ता किंवा अजून कुठले ड्रायफ्रुट्स आवडत असतील तेही घालू शकता, अगदी छान दिसतात।
तर ह्या खोबऱ्याच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका। त्याचबरोबर जे नवीन असतील त्यांना जर चॅनल खरंच मनापासून आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा की जेणेकरून माझ्या ज्या नवीन नवीन रेसिपी असतील त्या सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील। लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। थँक्यू।